एव्हरीवन, गुड मॉर्निंग. वेलकम टू माय चॅनल ब्लॉग विथ रूपम. आणि या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत पोहे कसे बनवायचे. तर आज आहे संडे आणि संडेच्या ब्रेकफास्टसाठी नाश्त्यासाठी आम्ही बनवतोय पोहे. तर पोहे कसे बनवायचे आणि पोह्यासाठी लागणारे जे काही साहित्य आहे ते आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर ब्लॉग स्टार्ट करायच्या आधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आता आपण ही रेसिपी बघूया, स्टार्ट करूयात. तर पहिली गोष्ट तर तुम्हाला पोहे काढून घ्यायचे आहेत. तर एका भांड्यामध्ये तुम्ही पोहे काढून घ्या आणि ते स्वच्छ धुवून मग तुम्ही ते चाळणीमध्ये काढा. म्हणजे त्यामुळे काय होईल, जे पण काही पाणी आहे पोह्यामध्ये शिल्लक ते निघून जाईल आणि आपले पोहे छानपैकी भिजले जातील. तर तुम्ही बघू शकता मी एका भांड्यामध्ये हे पोहे काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि तुम्ही बघू शकता हे पाणी, आता आपण पाण्यामध्ये हे पोहे भिजवलेले आहेत. पोहे लगेचच भिजले जातात, त्यामुळे जसं तुम्ही पाणी घातलं त्याच्यामध्ये ते स्वच्छ धुवून घ्या आणि त्याच्यानंतर हे पाणी तुम्हाला काढायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता की मी हे पाणी काढत आहे आणि आता हे पोह्यातील सारं पाणी काढल्यानंतर आपण त्याला एका चाळणीमध्ये ठेवणार आहोत. तर आता बघा मी आता ह्या चाळणीमध्ये हे पोहे काढून घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये जर काही पाणी शिल्लक असेल तर ते पोह्याचा लगदा बनू नये याच्यासाठी आपल्याला हे चाळणीमध्ये काढायचे आहेत. सो दॅट जे पण काही पाणी शिल्लक असेल ते पाणी या चाळणीच्या ओनामधून निघून जाईल. तर आता आपण हे भिजवून मस्त, आता हे भिजतील जोपर्यंत आपण याची फोडणी तयार करत नाहीत. तर इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे लांब कापून घेतलेले आहेत. देन 4 मिरच्या घेतलेल्या आहेत ज्या की मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. आपल्याला लागेल हळद, मोहरी, मीठ चवीनुसार आणि साखर पोहे झाल्यानंतर त्याच्यावरती स्प्रिंकल करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर भाजलेले शेंगदाणे. तर भाजलेले शेंगदाणे का घ्यायचे, तर ज्यावेळी तुम्ही तेलात फ्राय कराल त्यावेळी ते खुसखुशीत लागतील म्हणून. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर जे की आपण गार्निश करण्यासाठी वापरणार आहोत. तर हे सगळं साहित्य आहे पोहे बनवण्यासाठी. तर आता आपण बघूयात पोहे कसे बनवायचे. आणि तेलही लागेल आणि तेल तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे घेऊ शकता. तर या कढाईमध्ये आपण पोहे बनवणार आहोत. तर आता मी ही कढाई गॅसवरती ठेवलेली आहे आणि आता आपण गॅस ऑन करूया. की कढाई तापलेली आहे का, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ऑइल घालणार आहोत. तर अशा प्रकारे मी आता ऑइल घातलेलं आहे माझ्या गरजेनुसार. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये आता मोहरी टाकेल. तर जसं तेल तापलं की तुम्ही त्याच्यामध्ये मोहरी टाकून द्या. आणि मोहरी जोपर्यंत तडतडत नाही तोपर्यंत तुम्ही शेंगदाणे टाकू नका. मोहरी जशी तडतडेल अदरवाईज ती तुम्हाला कचकच लागेल पोह्यांमध्ये. त्यामुळे जशी ती तडतडेल तेलामध्ये त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाणे टाका. तर इथे बघा आता तेलामध्ये मी मोहरी टाकलेली आहे आणि आता ती तडतडत आहे. तर असं चमच्याने थोडंसं मोहरी हलवून घ्या तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर आता आपण टाकणार आहोत शेंगदाणे. तर शेंगदाणे पहिले का टाकायचे, तर ते तेलात छान भाजले जातात, तेलामध्ये ते छान फ्राय होतात आणि त्याला एक छान असा खुसखुशीतपणा येते. त्यामुळे आपण ते तेलामध्ये आता परतून घेतो. अशा प्रकारे ज्यावेळी शेंगदाणे छानपैकी भाजले जातील त्याच्यामध्ये तुम्ही मिरची टाका. मिरची थोडीशी फ्राय छान करून घ्या. त्याच्यानंतर जशी मिरची तुमची भाजली जाईल त्याच्यानंतर तुम्ही गॅसचा फ्लो जरा मीडियम करा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये
कांदा जो आपण कापलेला आहे तो ॲड करा आणि तो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असा हलवत राहा की जेणेकरून तो छान भाजला जाईल आणि तो पटकन भाजला जावा याच्यासाठी तुम्ही एक ट्रिक आहे की तुम्ही मीठ घालू शकता, म्हणजे तो पटकन भाजलाही जाईल. तर आता तुम्ही इथे बघू शकता की मी मीठ घालते याच्यामध्ये सो दॅट आपला जो कांदा आहे तो पटकन भाजला जाईल आणि आपल्याला तो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे सो दॅट तो पोह्यामध्ये कचकच लागणार नाही. तर अशा प्रकारे आपण तो छानपैकी भाजून घ्यायचा आहे कढाईमध्ये आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत याच्यामध्ये हळद. तर तुम्ही आता बघू शकताय खूप छान असा गोल्डन ब्राऊनमध्ये आपला कांदा भाजला गेलेला आहे आणि आता याच्यामध्ये मी ॲड करते हळद. तर हळद ॲड केल्यानंतरच लगेचच तुम्ही पोहे टाका, म्हणजे हळदीचा कलर चेंज होणार नाही. अदरवाईज तुम्हाला पिवळी हळद नाही दिसणार किंवा पिवळा कलर आपल्या पोह्यांना नाही येणार. सो दॅट आपण जशी हळद टाकली की लगेचच आपण त्याच्यामध्ये पोहे ॲड करून द्यायचे आणि ते पोहे खूप छान असे परतून घ्यायचे. तर अशा प्रकारे व्यवस्थित तुम्ही हे असे पोहे परतून घ्यायचे आहेत सो दॅट सगळीकडे त्या पोह्यांना ती हळद लागली पाहिजे. सो तुम्ही व्यवस्थित असे हे परतून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती पोह्यांवरती थोडी साखर टाका आणि त्याच्यानंतर कोथिंबीरही टाकून द्या. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती सुंदररित्या असे पोहे बनलेले आहेत आणि खूप सोपी साधी पद्धत आहे पोहे बनवण्याची आणि खूप चविष्टही लागतात. तर अशी मी साखरही स्प्रिंकल करत आहे याच्यावरती. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे पोहे बनलेले आहेत आणि खूप झटपटरित्याही बनलेले आहेत. तर हे असे आपले सुंदर असे पोहे बनलेले आहेत. तर तुम्ही हे बघू शकता खूप छान असे पोहे बनलेले आहेत आणि हे पोहे आता आपण सर्व करूया. तर बघा खूप छान असे पोहे दिसत आहेत, कलरही खूप छान आलेला आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी पोहे बनवू शकता आणि संडेच्या ब्रेकफास्ट. सो अशा प्रकारे आपले पोहे बनलेले आहेत आणि पोहे आता आपण खाणार आहोत. तर आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि जर आवडली असेल तर नक्कीच करून बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय.